नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज बघा तुम्हाला रेसिपी सांगण्यासाठी कोण आला आहे। हा माझा मुलगा श्रेयश आहे। हॅलो कर बाळा। हॅलो। तो मला वेगवेगळ्या रेसिपी बनवायला सांगत असतो, तर आजही त्यांनीच मला रेसिपी सांगितलेली आहे। तर ती कुठली रेसिपी बनवायची आपण त्यालाच विचारूया। कुठली रेसिपी बनवायची बाळा? बोंबा पास्ता। हां, तर तुम्ही ऐकलीच असेल, तर आपण पास्त्याची रेसिपी बनवूया। पास्ता बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला पास्ता चांगला उकळण्यासाठी। तर मी इथं हा पास्ता घेतलेला आहे। तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही पास्ता इथं घेऊ शकता। तर ह्यामध्ये आपण पास्ता हा बॉईल करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे। हाय फ्लेमवरच हा पास्ता आपण बॉईल करणार आहे आणि यामध्ये आपण थोडे मीठ टाकून घेणार आहे, अर्धा चमचा, आणि थोडे तेल टाकून घेणार आहे, म्हणजे आपला पास्ता छान मोकळा होईल। आणि पास्ता शिजतपर्यंत ह्याला उकळू द्यायचा आहे। इथं आपला पास्ता आपण चेक करून घेऊया शिजला का। तर अशा पद्धतीने हे कट होतंय, म्हणजे आपला पास्ता झालेला आहे। तर आपण आता गॅस बंद करून यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे। पास्त्यामधलं सर्व पाणी इथं मी काढून घेतलेलं आहे आणि याला साधारण 7 ते 8 मिनिटं लागलेले आहे शिजायला। पास्ता बनवण्यासाठी मी इथं एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे। गॅसची फ्लेम आपण इथं मीडियम केलेली आहे। तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये पहिले आपण बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे। लसूण आपला झालेला आहे। त्यानंतर आपण इथं एक कांदा घेतला होता बारीक कट करून, तो यामध्ये टाकणार आहे। कांदा आपल्याला जास्त गोल्डन ब्राउन नाही करायचा आहे। त्यानंतर इथं मी घेतले होते फ्रेंच बीन्स, ते पण इथं बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये आपण टाकून घेऊया। त्यानंतर एक गाजर घेतलेलं होतं मी, ते यामध्ये आपण टाकूया, बारीक कट करून घेतलं होतं। हे सर्व झालेलं आहे। आता यामध्ये आपण शिमला मिरची टाकून घेऊ। शिमला मिरची एक घेतली होती मी बारीक कट करून, साधारण मध्यम आकाराची, ती यामध्ये आपण टाकूया। त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला एक घेतलेला होता, तो यामध्ये घातला। त्याचबरोबर मी इथं थोडे स्वीट कॉर्न घेतले होते, हे बॉईल करून घेतलेले आहेत, आणि थोडे वटाणे घेतलेले आहेत, ते यामध्ये आपण टाकून घेऊयात। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घेऊ शकता। आपल्या भाज्या या सगळ्या शिजलेल्या आहेत तेलामध्ये। आता आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहे 1 चमचा। त्यानंतर इथं मी घेतलेला होता पास्ता रेड सॉस, तो आपण 1 चमचा घेतलेला आहे आणि इथं मी हा पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे, तो यामध्ये आपण टाकणार आहे। त्यानंतर इथं मी घेतलेला आहे रेड चिल्ली सॉस, तो इथं टाकायचा आहे 1 चम्मच। त्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस घ्यायचा आहे। एक चमचा मी इथं टोमॅटो सॉस टाकलेला आहे। आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे।
आता यामध्ये आपण हा बॉईल केलेला पास्ता यामध्ये टाकून घेणार आहे सर्व। हे पास्ता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकून घेऊया। मीठ टाकल्यावर परत एकदा छान मिक्स करून घेऊया हे सर्व। आता सर्व मसाले यामध्ये मिक्स झालेले आहे, तर यामध्ये मी इटालियन सीझनिंग हे टाकणार आहे। हे तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये वगैरे भेटून जाईल। याने तुमच्या पास्त्याला छान अशी चव येणार आहे। आणि हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चीज पण मिक्स करू शकता। तर याच्यामध्ये आपण या स्टेजला चीज टाकू शकतो सगळे मसाले टाकल्यानंतर। आणि परत एकदा हे मिक्स करायचं आहे, चीज छान मेल्ट होतपर्यंत। आता हा पास्ता आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे, तर आपण हा सर्व करून घेऊया। हा आपला पास्ता तयार झालेला आहे। तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।